हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमची राणीच्या खास किचनमध्ये। आज आपण पौष्टिक अशी खिचडी बनवणार आहोत। आता ती पौष्टिक कुठल्या वेने होणार आहे ते आपण बघूयात। तर इथे आपण 2 बाउल राईस घेतलेला आहे, तांदूळ। हा कुठलाही तांदूळ आपण वापरू शकतो। आता हा बासमती तांदूळ आहे आणि बासमती तांदूळ आहे आणि जुना तांदूळ आहे हा। म्हणजे जुना तांदूळ जो असतो तो पचायला हलका असतो। हे 1 वाटी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे। तुरीच्या डाळीमध्ये प्रोटीन भरपूर मात्रेत असतात आणि यात आपण मिक्स डाळी पण टाकू शकतो, त्या पण छान लागतात। थोडीशी मुगाची डाळ, थोडीशी तुरीची डाळ आणि छिलक्यांची मुगाची डाळ असते ती देखील टाकू शकतो। तर त्याचं प्रमाण 1 वाटी घेतलेलं असतं। तर अशा प्रकारे आपण हे मिक्सचर तयार केलेलं आहे आणि यात आता आपण 1 वाटी सोयाबीन चंक्स टाकणार आहोत। आता सोयाबीन चंक्समध्ये प्रोटीन्स खूप असतात। ह्या सोयाबीन चंक्समुळे स्किन जी असते आपली ती खूप नितळ आणि स्वच्छ होते। आता यात आपण पाणी टाकून याला छान घासून 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत, अगदी त्याचं तांदळाचं वरचं स्टार्च निघेपर्यंत, एक्स्ट्रा स्टार्च निघेपर्यंत। सोयाबीनमध्ये आपण हे छोटेसुद्धा वापरू शकतो चंक्स आणि मोठे देखील वापरू शकतो। हे आपल्यावर असतं, आपल्या आवडीनुसार आपण हे टाकू शकतो किंवा याला आपण मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून देखील टाकू शकतो। तर हे अशा प्रकारे आपण 3 वेळा याला छान वॉश करून घेतलेलं आहे, अगदी स्वच्छ पाणी निघेपर्यंत। सोयाबीन देखील खूप फुललेले आहेत धुतल्यामुळे। खूप पौष्टिक खिचडी तयार होणार आहे। आता हा एक प्रेशर कुकर घेतला आहे, आपण याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे। तेलाचं प्रमाण खूप कमी घेतलं तरी चालेल। त्याच्यात हिंग टाकला आहे, हिंगामुळे पचायला खूप हलकं जातं। तुरीची डाळ थोडी पचायला कठीण असते म्हणून ती हलकी होते हिंग टाकल्यामुळे। राईचे दाणे टाकलेले आहेत। ही राई, मस्टर्ड ऑइल जे असतं, राईपासून मस्टर्ड ऑइल निघतं, ते खूप पौष्टिक असतं शरीरासाठी, खास करून केसांसाठी तर खूप चांगलं असतं। जिरं टाकलं आहे, जिऱ्यामुळे आपल्या हाडांमध्ये जोही बारीक ताप असतो किंवा हाडांमधलं जे इन्फ्लमेशन असतं ते निघण्यास मदत होते। शेंगदाणे टाकून घेतले, शेंगदाण्याने खिचडीला एक वेगळीच क्रंचीनेस येतो, खाताना दाणे छान लागतात आणि प्रोटीन्स असतात। हे खोबरं टाकलं आहे, यात आपण कोरडं खोबरंही वापरू शकतो आणि फ्रेश कोकोनट पण। हे फ्रेश कोकोनट यूज केलं आहे म्हणून त्याचे असे बारीक तुकडे केले आहेत। कोरडं जर वापरलं तर मिक्सरमध्ये काढलं तरी चालेल। खोबऱ्यामुळे केसांची वाढ खूप छान होते। हे अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे। आता अद्रक आणि लसूण आपल्या तब्येतीसाठी किती चांगलं आहे हे आपल्याला माहितीच आहे। अद्रकमुळे खूप सारे पचनाचे म्हणजे मोठ्या आतड्याचं पचन खूप सोयीस्कर होतं आणि लसणाच्यामुळे हार्टला खूप फायदा असतो। याने रक्तशुद्धीकरणही होतं आणि ब्लड सप्लाय खूप छान पोचतो। प्रत्येक ऑर्गनपर्यंत, प्रत्येक अवयवापर्यंत ब्लड सप्लाय होत असतो। याला आता आपण छान हलवून घेऊयात। हे सगळं आपल्याला मीडियम गॅसवर करायचं आहे। आता हे चॉप्ड करी लीव्ज आहे, कढीपत्त्याची पाने। कढीपत्त्याच्या पानांचा उपयोग सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हे खूप रिच अँटीऑक्सिडंट्स आहेत, जे काय फ्री रॅडिकल्स असतात शरीरात, ज्यामुळे आपल्याला छोटे छोटे आजार होत असतात, सर्दी खोकल्यासारखे, ते सगळे बरे होतात। दुसरा कढीपत्त्याचा फायदा आहे, त्याने स्किन आणि हेअर्स खूप शायनी होतात। कढीपत्त्याच्या वापरामुळे केसांच्या ज्याही समस्या असतील, डॅन्ड्रफ होणे, केस गळणे, केस पांढरे होणे अकाली, हे सगळं दूर होतं। आता यात आपण एक चॉप केलेला कांदा टाकून घेतलेला आहे। या कांद्याला आपल्याला अगदी गुलाबी होईपर्यंत सॉटे करायचं आहे। आता कांदा गुलाबी झाल्यामुळे त्याच्यात जे काही शुगर असतं ते त्यात निघतं आणि त्याची छान चव येते। हा बटाटा टाकला आहे एक कापून आपण। बटाट्यामध्ये खूप साऱ्या मात्रेत कार्बोहायड्रेट्स असतात। आता आपण 1 पॉट मील जेव्हा घेतो म्हणजे खिचडीसारखं, त्यावेळेस पोळी आपल्यासोबत नसते आणि तेवढी एनर्जी भेटायला पाहिजे म्हणून आपण यात हे सगळं पौष्टिक टाकतो आहे, जसं की शेंगदाणे, खोबरं, बटाट्यांनी कार्बोहायड्रेट्स भेटतं आहे, सोयाबीन चंक्स टाकलेले ज्याने आपल्याला प्रोटीन भरपूर मात्रेत भेटतं आहे, तुरीच्या डाळीत प्रोटीन भेटतं आहे आणि तांदूळ ज्यात परत कार्बोहायड्रेट्स आहेत। ही टिपिकल खानदेशी खिचडी आहे
आता यात चॉप केलेले टोमॅटो आपण टाकणार आहे. याला जास्त नाही करायचं आहे, अगदी बारीक होईपर्यंत आपण जो भाजीचा मसाला करतो तसं करायचं नाही आहे टोमॅटोला. जस्ट एक मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो टाकल्याबरोबर आपण मीठ टाकणार, कारण मिठामुळे टोमॅटोमधलं पाणी निघायला मदत होते आणि ते लवकर शिजतात. आता टोमॅटोमध्ये लायकोपीन नावाचा पदार्थ असतो, तो आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. जसं की अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज त्याच्यात खूप असतात. आता ही हळद आणि चटणी टाकून घेतली आहे. हे सगळे भारतीय मसाले जे आहेत ना, खूप जादूच आहेत. ती पहिली जी मिरची टाकली ती कश्मीरी लाल चिली होती आणि ही दुसरी टाकली ती तिखट मिरची. हा गरम मसाला आपण टाकलेला आहे. गरम मसाल्यात आपण सगळे आयुर्वेदिक पदार्थ टाकतो. धने, जसं की दालचिनी, लवंग, मिरे, हे सगळे भारतीय जे मसाले आहेत ना, याच्या प्रत्येकाच्या खूप साऱ्या मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत, ज्यामुळे आपल्या शरीराला खूप सारे फायदे मिळतात आणि हे भरपूर प्रमाणात यूज करावे लागत नाहीत. आता याला छान मिक्स करून घेतलं आणि याचा वास सुटेपर्यंत आपल्याला त्याला हलवलं आहे. आता हे वॉश केलेलं आपलं तांदूळ, डाळ आणि सोयाबीन चंक्स आहेत ते याच्यात टाकवून एक 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला ह्या सगळ्या मसाल्यांसोबत ते कालवून घ्यायचं आहे छान, म्हणजे जेणेकरून मसाले याला कोट होऊन जातील. याने काय होतं, जे बटाटे, टोमॅटो, नंतर हे सोयाबीन चंक्स यामध्ये हे मसाले कोट झाल्यावर त्याची टेस्ट खूप छान येते नंतर. आता ह्या तांदळाला किती पाणी लागतं? आता हा जो बासमती तांदूळ घेतला आहे हा रोजाना दावतचा बासमती तांदूळ आहे. याला एका वाटीला मी 4 वाट्या पाणी घेते. म्हणजे आपण किती मिक्सचर घेतलं, 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी डाळीचं घेतलं, म्हणजे टोटल आपण 3 वाट्या घेतल्या. तर एका वाटीला 4 म्हणजे 3 वाट्यांना आपण किती घेणार, 12 वाट्या. तर 12 वाट्या पाणी, कारण हे प्रत्येकाला आवडीनुसार असतं. कोणाला खिचडी खूप पातळ आवडते, कोणाला खूपच कोरडी खिचडी आवडते, कोणाला मध्यम आवडते व्यवस्थित खिचडी. आता आमच्याकडे ही खिचडी खूप अशी पातळ पण नाही आणि घट्टही नाही, एकदम कोरडी पण नाही आवडत, अशी मऊसूत खिचडी छान लागते. आणि शिवाय हिचा फायदा असा असतो की ही पचायला देखील हलकी होऊन जाते. तर हे अशा प्रकारे आपण 12 वाट्या पाणी टाकून घेणार आहे ह्या खिचडीमध्ये आणि याला छान हलवून घ्यायचं आहे, आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे खिचडीचा सगळ्यात पौष्टिक फायदा म्हणजे एकाच बाऊलमध्ये आपल्याला सगळ्या प्रकारचे पौष्टिक तत्त्व भेटून जातात. कार्बोहायड्रेट, स्टार्च, प्रोटीन, विटॅमिन्स, मिनरल्स सगळं काही भेटून जातं. म्हणून 1 पॉट मील किंवा टिफिनला देखील ही रेसिपी इतकी छान आहे. सकाळच्या घाई गर्दीत आहे ना, खूपच छान आहे बनवायला. आता ह्या कोथिंबिरीच्या मागच्या ज्या दांड्या आहेत ना, त्या आपण टाकतो आहे. कोथिंबिरीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे आपल्या बॉडीमध्ये अतिरिक्त सॉल्ट जे असतं, मिठाचं प्रमाण, ते काढण्यात ती मदत करते. आता आपण हे तेलातही टाकू शकत होतो, पण त्याने त्याचे पौष्टिक तत्त्व हरवून जातात. म्हणून हे पाण्यात टाकलेले आहेत, फक्त दांड्या टाकल्या आहेत, त्याच्या पानं नाही टाकलेले आहेत. आणि हे असं उकळी येईपर्यंत आपल्याला याला ओपनच राहू द्यायचं आहे, कुकरचं झाकण नाही लावायचं. ही उकळी आली की याला छान तेल सुटतं वरती आणि कलरही सुंदर येतो खिचडीला आणि ती चविष्ट देखील बनते. हे एकदा आपण हलवून घेऊ, म्हणजे तांदूळ, डाळ सगळं परत मिक्स होईल. सोयाबीन चंक्स हे तरंगतच असतात, कारण ते फुगतात नंतर. तर अशा प्रकारे ही रेसिपी आपण टिफिनला तर अगदी बिंदास देऊ शकतो. म्हणजे परिपूर्ण खिचडी आहे. मुलांना देखील डब्यात आपण हिला देऊ शकतो आणि लवकर होऊन जाते, वेगळा असा वेळ लागत नाही तिला. थोड्या एक 3 ते 4 मिनिटांनी याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि ही अशी उकळी आली की आपल्याला हिचं झाकण लावून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात इथे ह्या ठिकाणी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर ही थोडीशी अशी उकळी आली की तिचं तेलही येऊन जातं वर आणि मग ह्या स्टेजला आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आता प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजवणं हेल्दी असतं का? तर हो, नक्कीच. हा जो प्रेशर कुकर आहे हा अनप्रेशर कुक म्हणून अन्न शिजवतो. आपल्या नॉर्मल टेम्परेचरसारखं नाही करत तो प्रेशर कुकर. तर हे जे तुम्ही व्हेंट बघू शकता तिथे, त्याच्याने त्याला प्रेशर नाही येत तेवढं. ह्याच्या शिट्या होऊ दिल्यात आपण आणि ही बघा एकदम छान मऊसूत पूर्ण शिजलेली खिचडी आपली
तयार झालेली आहे. ह्यात सर्व काही आहे. आता यात तुम्ही बटाटा कोणाला आवडत नसेल तो स्किप करू शकतात, कोणाला टोमॅटो आवडत नाही तो देखील स्किप करू शकतात. सोयाबीन चंक्स बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण जे लोक नॉन व्हेजिटेरियन नाही आहेत, नॉनव्हेज नाही खात, त्यांनी सोयाबीन चंक्स खाल्लेच पाहिजे. नुसती भाजी नाही तर ॲटलिस्ट खिचडीत तरी टाकून खाण्याचा एक उत्तम पर्याय आहे, कारण यात प्रोटीन खूप भरपूर मात्रेत असतं आणि प्रोटीनशी रिलेटेड ज्या पण काही डिफिशियन्सीज असतात ना त्या याच्यामुळे कव्हर होतात. तर ही खिचडी छान आपण आता वाढलेली आहे. तिच्यासोबत लोणचं आवडतं, छान तेल टाकायचं वरून मस्तपैकी, कांदा सोबतीला घ्यायचा आणि अगदी ताव मारायचा हिच्यावर. आता वरून तेल नाही घेतलं तरी चालेल, ज्यांना वेट कंट्रोल करायचं आहे त्यांनी, कारण ही खूप कमी तेलात तयार झालेली आहे. कांद्यावर थोडंसं मीठ भुरभुरवून घेतलं आहे, किंवा कोणाला चाट मसाला आवडत असेल, चटणी थोडीशी, तरी पण छान लागतो. हे मी फक्त मीठ भुरभुरवलं आहे त्याला. आणि वरून छान आपला कलर टाकायचा हिरवागार नैसर्गिक, तो म्हणजे कोथिंबीर. हिला गार्निश करून घेतलं आहे कोथिंबीरीसोबत. तर अशा प्रकारे आपलं हे 1 पॉट मील तयार झालेलं आहे. पौष्टिक, खूपच छान. लंचला घेऊ शकता, डिनरला आणि टिफिनलाही. थँक्यू.